विद्येचं आणि सकल कलांचं आराध्य दैवत विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग प्रणिपात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. उपस्थित रसिकांचं सानंद स्वागत. गणराया अवॉर्ड विजेता जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ नृसिंह चौक इंगळी सहर्ष स्वाभिमान सादर करीत आहे एक भावनोत्कट सजीव देखावा खेळ नशिबाचा. तिला रडायला काय झालंय?
आई मिली का फार मिळाला आणि काय रे अंध्या आई कर रडती तुझी. मला काय माहित, मी इथं अभ्यास करतो, तुमची कहाणी ऐकतो. बारावीची परीक्षा सुरू आहे आणि तुमचं सगळं कर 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 अभ्यास कर, तू तरी उजेर पार. ए गौरी, ते सावकाराच पेन घरला आलतं काय ग? नाही. मग हिला कोण बोलल का उगीच दुष्पुजायला गेली? नाही म्या म्हणतो असं रडायला झाले तरी काय गे? नशीब लावतं रडायला, कुणी बोलायला कशाला पाहिजे. कशाला इतकी दारू पिली तुस रे? वा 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 वा, आता ही बोलायला लागली. तिचं तोंड थांबलं नाही इथं सुरू. अजून का दारू पितोय म्हणजे टेन्शन? आमची टेन्शन आम्हाला माहिती. चुरी मोर बसणाऱ्या बायांनी ती कळायची नाही. बाईची भाक आणि चुलीतली राख झाली. Yeah.
माझा. त्या दिवशी असं वाईट मंडळ बोलले नसते तर असं काय बिघडलं नसतं. शाळेमध्ये बक्षीस वितरणासाठी आलो होतो. तुमचा मुलगा आमच्या मनात फार भरला बघा. आमचा दादा हाच तसा. बाई, तुमची परिस्थिती, तुमचं दुःख हे सगळं मला शाळेत कळलं. पण एका बाबतीत मात्र तुम्ही खूप सुखी आहात बघा. तुम्हाला ही अशी गुणी मुलं लागली आहेत ना. देवानं हे सुख आम्हाला मात्र दिलं नाही साहेब. होय बाई, मी तुम्हाला विनंती करायला आलोय. तुमचा मुलगा आनंद मला दत्तक द्या. हो खर? हो खरंच. हे बघा, आज तुम्ही खूप अडचणीत आहात आणि हे रत्न सांभाळण्याची तुमची ऐपत नाही. तुम्ही आनंदची जबाबदारी माझ्यावर सोपवा. हे बघा, मी तुमची सगळी कर्ज फेडतो. माझ्या पोराला कोणी? अहो नाही बाई, मी तसं म्हटलं नाही. मला वाटलंच होत हे माझ्या सुखाच्या आड येणार. अरे आनंद, अरे असं काय बोलतोस बाळा? आई, ते काय नाही बघ, मी साहेबांच्या बरोबर जाणार म्हणजे जाणार. हे बघा बाई, विश्वास ठेवा माझ्यावर. तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपेन तुमच्या मुलाला मी. आई जाऊ दे दादाला. तुला वाटत होत ना ग, दादा मोठा व्हायला पाहिजे. अग मना ग रोज त्याला. तर आम्ही काय करू? मी अशी आजारी, ही पोर एकटीच आहे ना. हा पोरगाच आधार आहे आमचा. मी काय म्हणते, तुमच्या मुलीलाही आम्ही घेऊन जातो. तुम्ही अजून मधून येत चला, म्हणजे तुमच्या जबाबदारीचं ओझच कमी होईल ना. अहो तशी आपल्याला मोलकळण्याची गरज आहे. एका दगडात दोन पक्षी होतील, घेऊन जाऊया ना आपण. गौरी बाळ, तूही चल आमच्या बरोबर. तुला आवडेल आमचं घर. जावा पोरांनो जावा. तुमच्या नशिबात हे सुख असल तर मी नाही आढळणार. जावा. आई, आई तुला सोडून जाऊ आम्ही? अगं आई ना ग, अगं मी आम्ही किती दिवस पुरणार आहे तुम्हाला. तुमचा बाग येण्यापासनं नशीब फुटलं होतं आपलं. हे साहेब आपल्याला सावऱ्या देवासारखं धावून आल्यात ग. आता हिथन मोर निस्त हसायचं बघ, निस्त हसायचं. चला रे पोरांनो, चला चला. Stop!
हे बघ, मी आई फक्त आनंदाचीच आहे. उत्कार समज की आनंद हो, तुला या घरात तरी घेतलं मी. आई म्हणे आई, चल अटक लवकर. आवडते आनंद बाळा, तू चल ब्रेकफास्ट लावते हा मी तुझ्यासाठी. अनुग्रह एवढी ओर संपू दे, मी येईन लगेच. बरं ये. तू काय बघतेस ग, मुकाट्यानं काम करीत. दादा जरा जरा ये ना, मला मदत कर. एवढी बादली उचल ना दादा. काय म्हणालीस? मी बादली उचलू? आई नको नको, उचलते मी. आता कशी वळणावर आलीस? लक्षात ठेव, तू मोलकरणी आहेस आणि मी मालक. दादा तू सुद्धा? हो, आणि मला काम नाही सांगायचं इथं. आणि हो, मला दादाही नाही म्हणायचं, साहेब म्हणायचं. साहेब? दादा जगाचा
माफ कर गणपती। अगं असं का बोलतीस? बोलू दे भाऊने, मला बोलू दे गौरे। ज्याने माझं घर जाणलं ना त्याला माझं शरण नाही जाऊ द्यायची, म्या नाही जाऊ द्यायची। आई माझा खरा दिवा आहेस ग तू, माझ्या आयुष्य तूच जवळच ग, आता माझ्या मुलीला बी आगीन तूच दे ग गौरे। गौरे माझी शेवटची इच्छा आहे मला। तू लहान असून पण माझ्यापेक्षा मोठी झालीस, खरं माफ कर मला। माफ करू? माफ आपल्या माणसांनी करायचं असतंय, तू तर परका आहेस र, मोठा साहेब माणूस तू। असं बोलू नको, जा जा तुझ्या त्या श्रीमंत आईकडे जा। खरे जाईत ना, माझ्या आईच्या मड्याला सुधी घात लावू नकोस। असं बोलू नको, जा जा म्हणते ना व जा। तुझ्या पायाशी कुलसान तोड नाही, साध सुन्या काळ जाची तुझ्या कानी जाई। आई तरी देवा सरणयो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई। वाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उरी पेटला खेळ मांडला। सार आधार
भार कुणाचा नाही. भ्यागाळल्या भुई परिजीन अंगार जीवाला जाळी. बळगे झुंजाया कीर्त चिढाल दे नवीती पंच प्राण जीवा रक्त ताल दे. पलरान देवाचळ शिवार तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला खेळ मांडला खेळ मांडला. माझ्या घराचं गोकुळ झालं मन आनंदान झालं. माझ्या घराचं गोकुळ झालं मन आनंदान झालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार. घालता वाऱ्यान वेल बहरते नवी नवी. शीळ घालता वाऱ्यान वेल बहरते नवी नवी.